नमस्कार, मी डॉक्टर सौरभ राजूरकर, छाती रोग तज्ञ, चंद्रपूर। 24 मार्च हा दिवस सर्वत्र जागतिक क्षयरोग दिवस म्हणून साजरा केला जातो। यामागील महत्त्वाचं कारण म्हणजे क्षयरोग किंवा टीबी किंवा ट्यूबरक्युलोसिस या आजाराबद्दल जनजागृती निर्माण करणे। आज सर्वत्र क्षयरोग किंवा टीबी म्हटलं तर सगळ्यांच्या मनात एक भीती पसरलेली आहे, तर ही भीती दूर करून या आजाराबद्दल याचे लक्षणे काय, याचे निदान कसे केले जातं याबद्दल सगळीकडे जनजागृती करणं हा या दिवसामागचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे। क्षयरोगाचे महत्त्वाचे लक्षण जाण्याचे झाले तर 14 दिवसांपेक्षा जास्ती होणारा खोकला, ठसे पडणे, वारंवार ताप येणे, ठशामध्ये रक्त येणे हे प्रमुख लक्षणे आपल्याला दिसून येतात। ही लक्षणे आढळल्यास त्याचं निदान कसं करायचं, निदान करायला सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे तुंकीची तपासणी। ती सरकारी दवाखान्यात फ्रीमध्ये देखील आपल्याला आपण करून घेऊ शकतो। तसेच छातीचा एक्सरे, सीटी स्कॅन यामध्ये देखील क्षयरोगाचं निदान लागतं। बरेचदा आपल्याला काही स्पेशल टेस्ट म्हणजे ब्रॉन्कोस्कोपी देखील करून या आजाराचं निदान करावं लागतं। क्षयरोग हा एक संसर्गजन्य आजार आहे, त्यामुळे याची लक्षणं जर आपल्याला आढळतील किंवा आपल्याला हे लक्षणं दिसून येतात त्याचं लवकरात लवकर आपण निदान करून घ्यायला पाहिजे। कारण की यामुळे फक्त तुम्हालाच नाही तर तुमचं जे संपूर्ण परिवार आहे त्यामध्ये जर लहान बाळ असतील किंवा वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांना या आजाराची लागण लवकर होते। त्यामुळे लगेच लक्षणं असल्यास स्वतःचे निदान करून योग्य तो उपचार पद्धती सुरू करायला हवं। क्षयरोगाची उपचार पद्धती ही फार सोपी आहे। यामध्ये 6 महिन्यांचा कोर्स असतो, जर तो व्यक्तीने व्यवस्थित घेतला तर तो 100% व्यक्ती क्षयरोगापासून मुक्त होतो। परंतु जर त्याने हा कोर्स पूर्ण नाही घेतला, अर्धवट औषध सोडलं, तर त्याला मोठा टीबी म्हणजेच MDR TB होण्याची देखील शक्यता असते। व याचा कोर्स हा 1 वर्ष ते 2 वर्षापर्यंत चालतो व त्यामध्ये बरेचसे इंजेक्शन्स देखील असतात। त्यामुळे प्रत्येकाने आपला कोर्स नियमितपणे पूर्ण करणं हे फार गरजेचं आहे। मागील 2 वर्षात आपण बघतोय की कोविडमुळे या आजाराकडे बरंच दुर्लक्ष झालेलं आहे। कोविडचे लक्षणं देखील सेम होते, जसं की खोकला येणे, ताप येणे आणि क्षयरोगाचे लक्षणं देखील जवळपास सारखेच आहे। त्यामुळे बरेच क्षयरोगी हे मागील 2 वर्षात दवाखान्यात आले नाही, कोविडच्या भीतीपुळे ते घरीच बसून राहिले। आणि मागील 2 वर्षात आपल्याला असं बघायला मिळालं आहे की क्षयरोगामुळे बरेचसे व्यक्ती मृत्यू देखील पावलेले आहे। तर पुढे असं होता कामा नये, ज्यांना देखील लक्षण आहे त्यांनी लवकरात लवकर स्वतःचं निदान करून घ्यायलाच हवं। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही उपचार पद्धती प्रायव्हेट तसेच सरकारी दवाखान्यामध्ये देखील फ्रीमध्ये उपलब्ध आहे। एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्षयरोग ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे त्यांना होण्याची फार जास्ती शक्यता असते। त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या आहाराकडे योग्य ती लक्ष द्यायला पाहिजे, आपल्या जीवनशैलीमध्ये व्यायाम हे नियमितपणे करायला हवे व स्वतःची प्रतिकारशक्ती ही चांगली ठेवायला प्रयत्न करायला पाहिजे। यावर्षी WHO ने जे आपल्याला घोषवाक्य दिलेलं आहे ते आहे इन्व्हेस्ट इन टीबी टू सेव्ह लाईव्स, म्हणजे क्षयरोगासाठीच आपले जे सगळे रिसोर्सेस आहे सरकारी म्हणा प्रायव्हेट म्हणा ते आपल्याला डायव्हर्ट करून या क्षयरोगाला संपूर्णपणे नष्ट करायचं आहे, जे आपलं एक प्रमुख उद्देश जे आपल्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टरजीनी जे देखील दिलं आहे ते टू एंड ट्युबरक्युलोसिस बाय 2025। त्यामुळे आपल्याला बरेच एफर्ट्स घेणे आहेत की हा क्षयरोग संपूर्णपणे आपण नष्ट करू शकू। तर शेवटी मी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की ज्यांना पण क्षयरोगाचे लक्षणं असतील त्यांनी त्वरित करून आपल्या निकटतम डॉक्टरांकडे जाऊन स्वतःचं निदान करून घ्यावे व योग्य ती उपचार पद्धती सुरू करून स्वतःला या आजारापासून पूर्णपणे बरं करावे। थँक्यू।